गुड मॉर्निंग. मागच्या लेक्चरला आपण थॅलोफायटा सुरू केलेला. थॅलोफायटा म्हणजे काय असतं हे बघायला जरा थोडंसं आपण सुरुवात केलेली. त्याच्यातले 2 ग्रुप आपण बघितलेले. पहिला ग्रुप कुठला होता? क्लोरोफायसी होता, बरोबर. क्लोरोफायसी ग्रीन अल्गी. आणि दुसरा ग्रुप कुठला बघितला आपण? ब्राऊन अल्गी. काय म्हणायचं त्याला? ब्राऊन अल्गीला फिओफायटा किंवा फिओफायसी. ठीक आहे, क्लोरोफायसी फिओफायसी अशा 2 ग्रुपमध्ये आपण डिस्कशन केलेलं आहे. तिसरा ग्रुप महत्त्वाचा आपल्याला बघायचा आहे या थॅलोफायटामध्ये, दॅट इज अ रोडोफायसी. रोडोफायसी. रोडोफायसीमध्ये जर आपण बघितलं, दीज आर रेड अल्गी. ह्या कसल्या अल्गी आहेत? रेड अल्गी. त्यांना कॉमनली काय म्हटलं जातं? रेड अल्गी. रेड कलर्ड अल्गी असं आपण रोडो मीन्स रेड असं म्हटलं तरी चालेल. फायसी अल्गी किंवा प्लांट, रेड कलर्ड प्लांट्स असं म्हटलं तरी चालेल. मोस्टली दीज आर फाउंड इन बोथ मरीन ॲज वेल ॲज फ्रेश वॉटर. बघा, फाउंड इन हॅबिट जर बघितली, बोथ मराईन अँड फ्रेश वॉटर. त्या 2 गोष्टी इथं लक्षात ठेवायच्या. मागच्या ग्रुपमध्ये क्लोरोफायसीमध्ये आपण काय बघितलं? इन क्लोरोफायसी मोस्ट ऑफ द फ्रेश वॉटर प्लांट्स, मोस्टली फ्रेश वॉटर होते. फिओफायसीमध्ये काय बघितलं? मोस्टली मरीन वॉटर. हा शब्द आपण वापरलेला, बरोबर. आता इथं डिस्टिंक्शन करायचं आहे. काय करायचं आहे? हॅबिटॅटमध्ये मोस्टली म्हणजे काय? जास्तीत जास्त स्पीसीज कुठल्या आहेत त्या, बरोबर. क्लोरोफायसी फ्रेश वॉटर आहे मोस्टली, फिओफायसी मोस्टली मरीन वॉटर आहे. वेन वी लुक ॲट द रोडोफायसी ॲट दॅट टाईम दे आर फाउंड इन बोथ मरीन ॲज वेल ॲज फ्रेश वॉटर हॅबिटॅट. दोन्हीही हॅबिटॅटमध्ये आपल्याला हे प्रेझेंट असलेले बघायला मिळतात. दीज आर मल्टीसेल्युलार आपल्याला असलेली बघायला मिळतात. यांची बॉडी कशी असते? मल्टीसेल्युलार असलेली बघायला मिळते. या मल्टीसेल्युलर बॉडीमध्ये आपल्याला लक्षात येईल की चांगले लीफ लाईक स्ट्रक्चर्स आपल्याला याच्यामध्ये प्रेझेंट असलेली बघायला मिळते. ठीक आहे. दे आर प्रेझेंट ॲट इन शॅलो ॲज वेल ॲज डीप वॉटर हॅबिटॅट. अजून जर बघितली, दे फाउंड इन shallow and deep waters as well. deep water खोल पाण्यामध्ये, समुद्राच्या खोल पाण्यामध्ये, शालो पाण्यामध्येही सापडतील आणि खोल पाण्यामध्ये सुद्धा सापडतील. आता खोल पाण्यामध्ये सापडणं म्हणजे काय? त्याच्यामध्ये तसे मॉडिफिकेशन असले पाहिजे. उदाहरण म्हणून सांगतो की ज्या वेळेस एखादा माणूस जर खोल पाण्यामध्ये गेला, किती खोल जाऊ शकतो? साधारणतः तुम्ही बघितलं असेल ते डायव्हिंग वगैरे करतात. डायव्हिंग माहिती आहे? पाण्यामध्ये ऑक्सिजन सिलेंडर घेऊन जातात, ठीक आहे, एअर सिलेंडर, आणि मग पाण्यात बघता येतं वगैरे, ते माशासारखं पोहता येतं. असे ते डायव्हर्स म्हणतात, त्याला डायव्हिंग असं म्हणतात. पाण्याच्या आतमध्ये पोहणे त्याला डायव्हिंग असं म्हणायचं. ठीक आहे. तर अशा डायव्हर्समध्ये सुद्धा काय असतात की बिकट कंडिशन येऊ शकतात. जर तो खोल गेला, एकदम खोल गेला, तर वॉटर कॉलम जेवढा उंच तेवढं त्याच्या शरीरावरती ओझं पडणार आहे. ठीक आहे. उदाहरणार्थ आपण किती लिटर पाणी उचलू शकतो? साधारणतः 100 लिटर उचलू शकतो का आपण? आपल्या शरीरावरती जर 100 लिटर पाण्याचा जर बोजा जर असा पडला तर काय होईल? आपली चपाती होईल की नाही? तसं तिथं सुद्धा होऊ शकतं. म्हणजे आपला छातीचा पिंजरा असा फुटू शकतो. अशा कंडिशनसुद्धा असलेल्या बघायला मिळतात. म्हणून वेन वी आर टॉकिंग अबाउट दीज प्लांट्स ॲज वेल, वेन दे आर प्रेझेंट इन द डीप वॉटर ॲट दॅट टाईम दे शुड अडॅप्टेड इन सच अ वे दॅट दे हॅव टू बिअर अ लार्ज प्रेशर. त्यांनी लार्ज डीप वॉटरमध्ये जर असायला पाहिजे तर त्यांच्या बॉडीवरती जास्त प्रेशर सहन करायला पाहिजे. अशी त्याची बॉडी आपल्याला तयार होणं आवश्यक असलेलं बघायला मिळतं. सो इट इज अबाउट अ बॉडी अँड द हॅबिटॅट आणि बॉडी. त्याच्यानंतर आपल्याला काय शिकायचं आहे बघा, आपण याला हॅबिटॅट म्हणूयात. हॅबिटॅट बॉडी मल्टीसेल्युलर असते. फक्त एवढा शब्द तिथे टाकला तरी चालेल. चला पुढं काय आपल्याकडं? सगळ्यात महत्त्वाचं दुसरं काय? सेल वॉल. सेल वॉल कशी असते? These are formed of
सेल्युलोज अँड पेक्टिन. कशानं बनलेली असते? सेल्युलोज आणि पेक्टिननं बनलेली आपल्याला बघायला मिळते. बघा, सेल वॉल मेड अप ऑफ सेल्युलोज अँड पेक्टिन. 2 प्रकारचे कंपाऊंड आपल्याला ह्या रोडोफायसीमध्ये असलेले बघायला मिळतात. दुसरी कंडिशन काय आपल्याला याच्यामध्ये फाइंड आउट करायची? बघा, क्लोरोफिल. बरोबर, क्लोरोफिल कुठल्या प्रकारचं क्लोरोफिल असेल? अगोदर सांगितलं क्लोरोफिल ए गोष्ट डोक्यातच ठेवायची. काय ठेवायची आहे? क्लोरोफिल ए हे प्रेझेंट असणार म्हणजे असणारच. ठीक आहे. त्याच्यानंतर कुठलं क्लोरोफिल असतं? दुसऱ्या प्रकारचं क्लोरोफिल असतं. आता क्लोरोफिल ए नंतर कुठला येतो? बी कुणामध्ये होता? क्लोरोफायसीमध्ये होता. बी नंतर कुठला येतो? सी कुणामध्ये होता? फिओफायसीमध्ये होता. आणि आता डी कुणामध्ये असणार आहे? रोडोफायसीमध्ये कुठला असणार आहे? आता क्लोरोफिल डी. ठीक आहे, क्लोरोफिल डी. In addition to this chlorophyll A and D, there is another accessory pigment is present and it is called as a phycoerythrin. बघा, phycoerythrin नावाचा दुसरा कंपाऊंड असतो and this phycoerythrin is red in color. कसल्या कलरचा असतो हा? रेड कलरचा असतो. आता लक्षात ठेवा, क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल डी किंवा क्लोरोफिल्स आहेत. क्लोरोफिल पिगमेंट काय आहेत? ग्रीन कलरचे असतात. त्याच्यामध्ये 2 वेगळ्या प्रकारच्या आपण गोष्टी बघितल्या, क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल दुसरा ॲडिशनमध्ये. क्लोरोफिल ए इज अ की कंपाऊंड इन द फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिसमधला की कंपाऊंड कुठला आहे? क्लोरोफिल ए आहे. व्हॉट दिस अदर क्लोरोफिल्स डू? अदर क्लोरोफिल्स हेल्प्स टू द क्लोरोफिल ए इन द फोटोसिंथेसिस. आता बघा, पहिल्या ह्याच्यात बघितलं तर बी इज हेल्पिंग टू द ए क्लोरोफायसीमध्ये, सी इन फिओफायसीमध्ये हेल्पिंग टू द क्लोरोफिल ए अँड डी इन द रोडोफायसी हेल्पिंग टू द ए. बट इन ॲडिशन टू दॅट देर इज अनादर वन मोर कंपाऊंड इज ऑल्सो प्रेझेंट. तिथं अजूनसुद्धा वेगळ्या प्रकारचे असतात. ठीक आहे. जर आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये जर बघितलं, पहिल्या ह्याच्यामध्ये फक्त क्लोरोफिल्स असतात. आता दुसऱ्या फिओफायसीमध्ये काय होतं? फिकोझांथीन होता, ॲडिशनल कंपाऊंड. काय होता? फिकोझांथीन, ब्राऊन कलरचा होता. बरोबर. आणि त्याच्यामुळे त्याला काय झाला? ब्राऊन कलर आला. कुणाला? फिओफायसीला, म्हणून आपण ब्राऊन अल्गी म्हटलं. इथं काय आहे? फायकोइरिथ्रिन आहे. इरिथ्रिन रेड कलरचा, म्हणून त्यांना आपण काय म्हटलेलं आहे? रेड अल्गी असं म्हटलेलं आहे. क्लिअर? नाव यू कॅन सिम्पली अंडरस्टँड दिस वर्ड दॅट इज इरिथ्रिन म्हणजे काय? आपण रेड ब्लड सेल्स बघतो. बरोबर. RBC म्हणतो आपण, सगळ्यांना माहिती आहे RBC. RBCला दुसरं एक नाव आहे इरिथ्रोसाइट. काय म्हटलंय? इरिथ्रोसाइट. इरिथ्रोसाइट का म्हटलं? इरिथ्रॉस रेड. इरिथ्रॉस म्हणजे काय? रेड. इरिथ्रॉस ह्या शब्दाचा अर्थ काय होतो? इरिथ्रॉस रेड असा होतो. इरिथ्रिन विच गिव्ज अ रेड कलर. जो रेड कलर देतो किंवा ज्याला रेड कलर असतो त्याला काय म्हणायचं? इरिथ्रिन असं म्हणायचं. RBCचा कलर कसा असतो? रेड. RBC काय आहेत? सेल्स आहेत. बरोबर. RBC काय आहेत? सेल्स आहेत, म्हणून त्याला इरिथ्रोसाइट असं म्हणायचं. रेड कलरच्या सेल्स असं म्हणायचं साधा. तसंच काय इथं काय? फायको प्लांट, अल्गी. बरोबर. फायको म्हणजे काय? अल्गी. त्या अल्गीमध्ये असा रेड कलर असतो, म्हणून त्याला काय म्हणायचं? फायकोइरिथ्रिन. असा पिगमेंट प्लांटमध्ये असणारा असा पिगमेंट की ज्याचा रेड कलर आहे त्याला आपण काय म्हटलं? फायकोइरिथ्रिन असं म्हटलं. ठीक आहे. इट इज अ सपोर्टिव्ह पिगमेंट, ॲसेसरी पिगमेंट म्हटलं जातं. यांना काय म्हणायचं? ॲसेसरी पिगमेंट. हे फक्त मदत करतात. ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा क्लोरोफिल महत्त्वाचा दुसरा कॉन्सेप्ट आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नेक्स्ट इज द रिझर्व्ड फूड. बरोबर. आपण नंतर दुसरं क्लासिफिकेशन कसं केलं आहे किंवा डिस्टिंक्शन कसं केलं आहे कॅरेक्टरचं? प्रेझेन्स ऑफ अ रिझर्व्ड फूड मटेरियल. इन दिस केस देर इज अ प्रेझेन्स ऑफ अ स्पेसिफिक टाईप ऑफ अ स्टार्च, मॉडिफाईड स्टार्च, दॅट इज कॉल्ड ॲज अ फ्लोरिडियन स्टार्च. फ्लोरिडियन स्टार्च. याच्यामध्ये कुठलं पिगमेंट आहे किंवा कुठलं फूड मटेरियल स्टोअर केलेलं असतं? फ्लोरिडियन स्टार्च. बरोबर. याच्यामध्ये
फ्लोरिडियन स्टार्च आपल्याला प्रेझेंट असलेलं बघायला मिळतं. सो कीप इन माइंड दीज आर द डिफरंट पॉईंट्स. पहिला, मरीन आणि फ्रेश वॉटरमध्ये असतात. मल्टीसेल्युलर बॉडी आहे, फाउंड इन शॅलो अँड डीप वॉटर. ठीक आहे. सेल वॉल सेल्युलोज आणि पेक्टिननं बनलेली आहे. क्लोरोफिल ए आहे, डी आहे आणि फायकोइरिथ्रिन आहे. आणि रिझर्व फूड मटेरियल काय आहे? फ्लोरिडियन स्टार्च असलेलं बघायला मिळतं. These algae or the rhodophyta or rhodophyceae can be used for the many different kinds of the purpose. Especially these algae are very famous in one of the economical importance, and that is it is used for the preparation of a powder like compound called as agar. It is used to prepare अगार पावडर. कसली पावडर तयार करण्यासाठी हे वापरले जातात? अगार पावडर तयार करण्यासाठी वापरले जातात. अगार पावडर. रिमेंबर, दिस अगार पावडर इज यूज्ड फॉर सॉलिडिफिकेशन और used as solidifying agent. We must remember it is used as a solidifying agent, and therefore it is used in tissue culture, tissue or cell culture media or medium. बघा काय असतं. बऱ्याच वेळा तुम्हाला अजून काही गोष्टी माहीत व्हायच्यात, नवीन आहात तुम्ही, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की टिश्यू ग्रो केला जातो बाहेर. बरोबर. कशात? पेट्री डिशमध्ये. ऐकलं तरी असेल तुम्ही. पेट्री डिशमध्ये काय केला जातो? टिश्यू ग्रो केला जातो. बघा इकडं एक पेट्री डिश आहे. या पेट्री डिशमध्ये आपल्याला टिश्यू ग्रो करायचा आहे. मग मी काय करणार? हा टिश्यू कशावरती ग्रो करायचा आहे? सॉलिड मीडियमवरती ग्रो करायचा आहे. वॉटरमध्ये ग्रो करायचा नाही. बरोबर. सॉलिड मीडियमवरती. मग मी काय करणार? इथं न्यूट्रिएंट्सचं सोल्युशन घेणार. इकडे बघा, न्यूट्रिएंट्सचं सोल्युशन घेणार. पण सोल्युशन काय असणार आहे? लिक्विड असणार आहे. जरी थोडासा टिश्यू टाकला तर व्हॉट विल हॅपन? दिस टिश्यू विल गो इन अँड डिप्ड इन टू द सोल्युशन, अँड देअरफॉर इट विल नॉट गेट अ गॅसेस, डिफरंट गॅसेस. फॉर एक्झाम्पल ऑक्सिजन मिळणार नाही, कार्बन डायऑक्साईड बाहेर पडणार नाही. त्याच्यामध्ये ग्रोथ होईल का? होणार नाही. सो टू अवॉइड दॅट काइंड ऑफ द कंडिशन दिस सोल्युशन इज सॉलिडिफाईड. मग काय टाकायचं? 1 स्पून ऑफ अगार कॅन बी ॲडेड. अगार केले काय होतं? इट बिकम्स अ सेमी सॉलिड जेली लाईक सबस्टन्स तयार होतो. म्हणजे न्यूट्रिएंट असतं पण जेली लाईक तयार होतं. आणि त्या जेलीच्या वरती जर आपण ह्या टिश्यू ठेवला तर त्याच्या सोल्युशनमधून सगळे मटेरियल्स जे न्यूट्रिएंट आहेत ते ॲब्सॉर्ब करून घेतलं जातात आणि याची ग्रोथ आपल्याला झालेली बघायला मिळेल. ठीक आहे. अशा पद्धतीनं टिश्यू कल्चर करण्यासाठी जे मीडियम वापरलं जातं त्या मीडियाला काय म्हणायचं? सेल कल्चर किंवा टिश्यू कल्चर मीडियम असं म्हणायचं. आणि हे मीडियम सॉलिडिफाय करण्यासाठी सॉलिडिफाईंग एजंट म्हणून काय वापरलं जातं? अगार पावडर. आणि दिस अगार पावडर इज डिराइव्ड फ्रॉम द रोडोफायसी. क्लिअर. अगार पावडर कशापासून डिराईव्ह केली जाते? रोडोफायसी. वन ऑफ द अल्गा दॅट इज कॉल्ड ॲज that is the member of the rhodophyceae, that is a Xylidium. Xylidium is most popularly used for the preparation of agar powder. agar powder साठी कुठला अलगा वापरला जातो? Xylidium. लक्षात ठेवायचं. नाव कशावरून असेल? when its powder is added into the water becomes a gel. बघा काय करायचं? साधं सिंपल. agar powder बाजारामध्ये मिळते. कुठल्याही दुकानात म्हटलं अगार पावडर द्या तर अगार पावडर मिळते. काय करायचं आहे तुम्हाला? अगार पावडर आणायची आहे कधी वाटलं तर, आणि साखरेचं सोल्युशन तयार करायचं आहे. काय करायचं आहे? साखरेचं सोल्युशन तयार करायचं. साखरेचं सोल्युशन तयार केलं की काय करायचं? त्याच्यामध्ये एक चिमूटभर, फक्त चिमूटभर टाकायची पावडर टाकायची. काय होईल? साखरेची जेली तयार होईल. आपण जे जेली खातो ना, हां, कुठल्या जेली आहेत? स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे, हां, टॅमरिन फ्लेवर आहे, मँगो फ्लेवर आहे. खाल्ल्यात? सगळ्यांनी खाल्ल्यात. मी पण खाल्ल्यात म्हणजे तुम्ही खाणारच. हां, कधी कधी छान वाटतं, खट्टा मिठ्ठा. हां आहे ना. आंबा आणि चिंचेचं मिक्सर असतं म्हणे. काय
काय फ्लेवर काय असेल आपल्याला काय घ्यायचं, चव जिभेला चव लागली थोडंसं खायचं. याच्यामध्ये ते आपण सॉफ्ट कधी हातात घेऊन बघितलं आहे? आता मी काय हातात घेत नाही, मी एकदाच बघितलं होतं, नंतर ते हाताला चिकटतं, हात खराब होतात म्हणून ते फाडायचं आणि डायरेक्ट तोंडात टाकायचं, असं करतो आपण. पण आता जर तुम्ही याच्या पुढं खाल्लं तर त्याला असं प्रेस करून बघायचं, तर जेली लाईक असतं. हाऊ दॅट इज फॉर्म्ड? इट इज फॉर्म्ड बाय ॲडिशन ऑफ अगार पावडर. ठीक आहे. तर अशा प्रकारच्या जेली तयार करण्यासाठी आपल्याला रोडोफायसीचा उपयोग केलेला बघायला मिळतो. येस, यू कॅन पुट सम एक्झाम्पल्स त्याचे आपल्याला रोडोफायसीचे लिहायचे आहेत. म्हणजे आपण 2-3 गोष्टी आपण इथं क्लिअर केलेल्या बघायला मिळतील तुम्हाला. डिफरन्शिएशन, कधी कधी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातील याच्यावरती. हाच थॅलोफायटावरती काय काय प्रश्न विचारले जातील? तर पहिला प्रश्न असेल डिस्क्राईब द सायलेंट फीचर्स ऑफ द थॅलोफायटा. थॅलोफायटाचे सायलेंट फीचर, सुरुवातीचे जे कॅरेक्टर्स आपण सांगितले, कुठले कॅरेक्टर्स होते, कुठं सापडतात, काय मल्टीसेल्युलर आहेत, युनिसेल्युलर आहेत, काय आहेत युनिसेल्युलर कुठले आहेत, मल्टीसेल्युलर कुठले आहेत, फ्रॅगमेंटेड कुठले आहेत, ब्रँचड फ्रॅगमेंटेड कुठले आहेत, स्ट्रेट फ्रॅगमेंट्स कुठले आहेत, बरोबर. हे सगळे कॅरेक्टर्स तिथं आपण ॲड करायचे. अल्टरनेशन ऑफ जनरेशन कसं आहे, ह्या सगळे कॅरेक्टर्स ॲड करायचे, बरोबर. एक प्रश्न तिथं क्लिअर झाला, कितीही मोठा असू द्या किंवा छोटा असू द्या. आता दुसरा प्रश्न काय असेल? दुसरा प्रश्न डिस्क्राईब सायलेंट फीचर्स ऑफ, कोणाचे असतील? क्लोरोफायसी असेल, फिओफायसी असेल किंवा रोडोफायसी. ह्या तिन्हीपैकी जे काही पॉईंट्स दिलेले आहेत तेवढेच लिहायचे, बाकी काही लिहायचं नाही. किती? 5 ते 6 पॉईंट आहेत, बरोबर. 5 ते 6 पॉईंट कुठला? एक मी दिलेलं आहे हॅबिटॅट. पहिला हा कुठला आहे? हॅबिटॅट. दुसरा कुठला आहे? बॉडी आहे. तिसरा कुठला आहे? सेल वॉल आहे. चौथा कुठला आहे? क्लोरोफिल आहे. ठीक आहे. क्लोरोफायसीमध्ये क्लोरोप्लास्ट एक आहे, त्याचे वेगवेगळे शेप आहेत, बरोबर. 6वा कुठला आहे? रिझर्व फूड मटेरियल आहे. आणि 7वा कुठला आहे? एक्झाम्पल्स किंवा इकॉनॉमिकल इम्पॉर्टन्स. असे 8 पॉईंट्स 8 वाक्यात तुम्हाला लिहिता येईल. बाकी काही खोगर भरती लिहायची नाही, फक्त 8 पॉईंट्स लिहायचे जे मी दिलेले. ठीक आहे. आता ह्या पॉईंटला वेगवेगळ्या पद्धतीनं कसं आपण अरेंज करणार आहोत ते बघूयात, आणि त्याच्यानंतर मी इकॉनॉमिक इम्पॉर्टन्सकडे जाणार आहे. पहिलं बघा काय करायचं, काय विचार, डिस्टिंग्विश बिटवीन क्लोरोफायसी अँड रोडोफायसी. काय करणार तुम्ही? डिस्टिंक्शन जर केलं तर हेच पॉईंट टाकायचे आहेत. आता फक्त विचार काय करायचा आहे आपण? वेळेचा विचार करायचा. बघा इकडं लक्ष द्या, वेळेचा विचार करायचा. मी तुम्हाला ॲडिशनल पॉईंट सिलेबसच्या बाहेर सांगतो आहे की याच्यावरती उत्तर कसं लिहायचं आहे. ॲडिशनल पॉईंट काय करायचे आहेत बघा, डिस्टिंग्विश बिटवीन क्लोरोफायसी अँड रोडोफायसी आहे असा. तर पहिला काय? हॅबिटॅट. हॅबिटॅट मोस्टली फ्रेश वॉटर, मराईन ॲज वेल ॲज इन फ्रेश वॉटर, असं पहिला पॉईंट डिस्टिंग्विश झाला. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा काय घ्यायचा? डायरेक्ट बॉडी घ्या किंवा डायरेक्ट कुठे जायचं? सेलवॉलकडे जायचं. सेलवॉल इकडं फक्त कशानं बनलेली आहे? सेल्युलोजनं बनलेली. इकडं सेल्युलोज प्लस पेक्टिननं बनलेली आहे. त्याच्यानंतर कुठं यायचं? क्लोरोफिल. क्लोरोफिलचे लिहा, बरोबर. त्याच्यानंतर कुठला आहे? रिझर्व फूड आहे, बरोबर, ते लिहा. त्याच्यानंतर एक इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स टाका आणि एक एक्झाम्पल टाका, प्रॉब्लेम सॉल्व. आता इथं मात्र तुम्हाला वेळ जेवढा आहे तेवढे पॉईंट्स तुम्ही वाढवू शकता. आपण मॅक्झिमम किती सांगितले? 8 पॉईंट्स आहेत प्रत्येक याच्यामध्ये. तुम्हाला जर प्रश्न 2 मार्काला विचारलेला असेल तर 4 पॉईंट प्रत्येकाचे लिहायचे. किती? 4 पॉईंट सफिशियंट. पण की पॉईंट्स लिहायचे. की पॉईंट्स कुठले आहेत? 3 पॉईंट डोक्यातच ठेवायचे. एक सेल वॉल, दुसरं क्लोरोफिल आणि तिसरं रिझर्व फूड. ह्या 3 गोष्टीवरून आपण डिस्टिंग्विश करू शकतो. हे 3 पॉईंट डोक्यात ठेवायचं, बाकीचा दुसरा कुठलाही टाका आणि एक एक्झाम्पल टाकायचं. हे 4 पॉईंट कमी वेळ असेल तर लिहायचे, नाही तर मग जास्त वेळ असेल, 3 मार्काला असेल तर 6 पॉईंट लिहा. 4 मार्काला विचारलं तर 8 पॉईंट तुम्हाला लिहायलाच पाहिजे. तर हे कितीही मार्काला कुठलाही प्रश्न विचारला तरी तुम्हाला आला पाहिजे. नंतर कॉम्बिनेशन होऊ शकतं त्याचं. आता मी पहिलं कॉम्बिनेशन सांगितलं क्लोरोफायसी फिओफायसी. दुसरं कॉम्बिनेशन कसं होऊ शकतं? क्लोरोफायसी रोडोफायसी होऊ शकतं. तिसरं कॉम्बिनेशन कसं होऊ शकतं? रोडोफायसी फिओफायसी होऊ शकतं. ठीक आहे. असे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स तुम्हाला मिळू शकतात आणि त्या सगळ्यांचा ॲन्सर तुम्हाला देता येऊ शकतं. आणि तिसऱ्या टाईपचा प्रश्न कुठला? पहिला काय सांगितला? सायलेंट फीचर्स ऑफ. हा प्रश्न विचारला जाईल. त्याच्यामध्ये थॅलोफायटाचा विचारते क्लोरोफायसी, फिओफायसी किंवा रोडोफायसी. त्याच्यामध्ये आत्ता सांगितलेल्या गोष्टी किंवा दुसरा डिस्टिंग्विश बिटवीन. आणि मग बाकीचे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स सगळं डिटेलमध्ये वाचा. त्याच्यानंतर ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स तुम्हाला ॲन्सर करता येतील. आता ऑब्जेक्टिव्ह मोस्ट स्पेसिफिकली कुठं विचारले जातात? पहिला प्रश्न जर थॅलोफायटामध्ये जर विचार केला तर
त्याच्यामध्ये कुठं विचारलं जाईल, युनिसेल्युलर आल्गा, विच ऑफ द फॉलोइंग इज अ युनिसेल्युलर आल्गा. बरोबर, तुम्हाला आलं पाहिजे. युनिसेल्युलर मोटाईल आल्गा, युनिसेल्युलर नॉन मोटाईल थॅलोफायटा. ठीक आहे. दुसरा काय असेल, मल्टीसेल्युलर फ्रॅगमेंटेड असेल किंवा ब्रँचड फ्रॅगमेंटेड आहे. बरोबर, अशा पद्धतीनं थोडंसं लॉजिक लावून तुम्हाला विचार करायचा आहे. आणि त्याच्यानंतरचा एक बाकीचं आपल्याला हे जे पॉईंट सांगितले त्याच्यावरतीच सगळे प्रश्न विचारले जातील. त्याच्या बाहेर पलीकडं म्हणजे नीटला सुद्धा विचार करा किंवा कुठेही विचार करा, याच्या पलीकडं ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन जात नाही. अजून दुसऱ्या प्रकारचा महत्त्वाचा क्वेश्चन आपल्याला ह्या थॅलोफायटामध्ये, इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ द थॅलोफायटा. बरोबर, दुसरा काय, इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स. इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स. आता इकॉनॉमिक इम्पॉर्टन्समध्ये आपल्याला 2-3 इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स लिहिता येतील. हां, दीज आर यूज्ड ॲज फूड मटेरियल. यूज्ड ॲज फूड मटेरियल. फॉर एक्झाम्पल मी सांगितलं क्लोरोफायसीमधले मेंबर्स आहेत फूड म्हणून, बिकॉज दे आर रिच इन द प्रोटीन्स ॲज वेल ॲज कार्बोहायड्रेट्स. स्पेशली फायकोइरिथ्रिन, त्याच्यामध्ये आपण एक शब्द बघितला, पायरेनॉइड्स हा शब्द बघितला. बरोबर, पायरेनॉइड्स काय, प्रोटीन ग्रुप असलेला बघायला मिळतो. त्याच्यामुळं प्रोटीन रिच फूड मटेरियल आपल्याला बघायला मिळू शकतं किंवा कार्बोहायड्रेट रिच फूड मटेरियल बघायला मिळू शकतं. ठीक आहे. दुसरा, दीज आर यूज्ड फॉर प्रिपरेशन ऑफ द हायड्रोकोलॉइड्स. ठीक आहे, प्रिपरेशन ऑफ हायड्रोकोलॉइड्स. बघा, हायड्रोकोलॉइड्स 2, प्रिपरेशन ऑफ हायड्रोकोलॉइड्स. आता बघा, मी की पॉईंट्स फक्त देणार आहे, त्याच्यानंतर मी सांगतो की याचे सब पॉईंट्स अजून कसे तयार करायचे. ठीक आहे, प्रिपरेशन ऑफ अ हायड्रोकोलॉइड. ठीक आहे. used in preparation of टिश्यू कल्चर मीडिया. आत्ताच बघितलं आपण, कल्चर मीडिया किंवा मीडियम म्हटलं तरी चालेल. टिश्यू कल्चर मीडियममध्ये प्रिपरेशनसाठी वापरलं जातं. आता 3 पॉईंट आहेत. बरोबर, उदाहरणार्थ यूज ॲज अ फूड मटेरियल, याचे किती पॉईंट होतील, 2 पॉईंट होतील. बरोबर, एक, इकॉनॉमिक थॅलोफायटा आर कॅन बी यूज्ड ॲज अ फूड मटेरियल. बरोबर, यूज्ड ॲज अ फूड मटेरियल. इट कॅन बी यूज्ड फॉर प्रोटीन रिच सोर्स ऑफ फूड मटेरियल, प्रोटीन रिच फूड मटेरियल सोर्स और. ठीक आहे. दुसरा सांगता येईल कार्बोहायड्रेट रिच फूड मटेरियल. ठीक आहे, याच्यामध्ये काय असतात, फूडमध्ये जर बघितलं प्रोटीन्स असलेले बघायला मिळतात, प्रोटीन्स अँड कार्बोहायड्रेट, बिकॉज वी नो दॅट देर इज अ रिझर्व फूड मटेरियल. कुठलं रिझर्व फूड मटेरियल आहे, स्टार्च आहे, फ्लोरिडियन स्टार्च आहे, मॅनिटॉल आहे अँड मेनी मच मोर. आता फ्लोरिडियन स्टार्च पण बघितला. हे सगळे जे आहेत हे काय आहेत, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेटचे सोर्स आहेत, म्हणून फूड मटेरियल म्हणून याचा उपयोग केला जाऊ शकतो. दुसरा, प्रिपरेशन ऑफ हायड्रोकोलॉइड. स्पेशली त्याचे एक्झाम्पल्स द्या तुम्ही. हायड्रोकोलॉइडसाठी कुठल्या प्रकारचा हे केला जातो, याचा अजून एक पॉईंट आपल्याला वाढवता येईल. याच्यातसुद्धा अजून एक पॉईंट वाढवता येईल. एक म्हणा टिश्यू कल्चर, सेल कल्चर. इट इज यूज्ड ॲज अ सॉलिडिफाईंग एजंट. इट इज नॉट ओनली फॉर द टिश्यू कल्चर अँड सेल कल्चर. इट कॅन बी यूज्ड ॲज अ सॉलिडिफाईंग एजंट इन एनी काइंड ऑफ अ थिंग. कुठल्याही गोष्टीसाठी सॉलिडिफाईंग एजंट म्हणून याचं काम याला वापर झालेला बघायला मिळतो. तर अशा प्रकारचे 5-6 पॉईंट तुम्हाला या इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ द थॅलोफायटामध्ये लिहिता येतील. क्लिअर? सो दिस इज ऑल अबाउट डिफरंट काइंड्स ऑफ द थॅलोफायटा. क्लिअर? सो दिस इज द थॅलोफायटा. Next group of the kingdom Plantae is Bryophyta. Bryophyta. These Bryophyta are commonly called as a moss plant. Moss plants. मॉस बघितलं आहे तुम्ही, मॉस फ्युनारिया माहीत आहे तुम्हाला.
these are the plants which are somewhat different in many different way. These are mostly terrestrial habitat बघायचं, mostly terrestrial बघा, but present in moist, shady and damp places. बघा, मॉइस्ट प्लेसेस असतील, डॅम्प प्लेसेस असतील, शेडी प्लेसेस असतील, अशा ठिकाणी आपल्याला हे प्रेझेंट असलेले बघा. मॉइस्ट म्हणजे ज्या ठिकाणी ओलसर जागा आहे, कंटिन्युअस ओलसरपणा आहे, सतत ओलसरपणा ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी आपल्याला हे प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. मॉइस्ट, ओलसर आणि जरा थोडीशी सावली असणारी ठिकाणं अशा ठिकाणी, किंवा डॅम्प, एकदम चिखल असणारा पण वाळलेला, डॅम्प प्लेसेस म्हणजे दलदलीचा भाग असणाऱ्या ठिकाणी आपल्याला हे प्रेझेंट असलेली बघायला मिळतील. ठीक आहे, बिकॉज दे हॅव मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द आस्पेक्ट्स इन दिस केस. दीज आर द प्लांट्स आर कॉल्ड एज amphibious plants. These are amphibious plants. We must remember amphibious plants because these are the amphibians. जसे आपले फ्रॉग आहेत उभयचर असं म्हणतो, बरोबर. उभयचर, उभय वृक्ष असं म्हटलं तरी चालेल. हे काय आपल्याला ॲम्फिबियस प्लांट जे आहेत, बिकॉज दे आर प्रेझेंट ऑन द लँड. टेरेस्ट्रियल म्हणजे काय, दे आर प्रेझेंट ऑन लँड. बघा, ऑन लँड. टेरेस्ट्रियल म्हणजेच काय, ऑन लँड प्लांट्स आहेत, जमिनीवर असणारे प्लांट्स आहेत. बट व्हॉट हॅपन्स, ऑल्दो दे आर प्रेझेंट ऑन लँड, दे ऑल्सो नीड्स or requires म्हणूयात, requires water for fertilization. बघा, ही सगळ्यात महत्त्वाची कॅरेक्टरिस्टिक आपल्याला ब्रायोफायटाची असलेली बघायला मिळते. म्हणून या कॅरेक्टर्सला ट्रेस करायचा आहे, ट्रेस द्यायचा आहे, एकदम भर द्यायचा आहे. ही कॅरेक्टर लिहिली की तुम्ही ब्रायोफायटा बरोबर लिहिले असं म्हणता येऊ शकतं. जर ही नाही लिहिली तर तुम्ही ब्रायोफाईट्स अजिबात बरोबर लिहिलेले नाही आहेत, हे डोळे दाखवून सांगता येऊ शकतं. ठीक आहे, म्हणून की पॉईंट्स पहिले टाकायचे, डोक्यातच ठेवायचे, ते पाठच करायचे, बाकीचे नाही लिहिले तरी चालतात. ठीक आहे, कारण एक्झामिनर बघताना काय बघतो, की पॉईंट्स बघतो तुमचे, त्याला काय वाचायला एवढा वेळ नसतो. तुम्ही लिहायला 3 तास लावलेले असतात आणि 3 तास एका पेपर लावायचं म्हटलं तर पेपर कधी तपासणार तो, उदाहरणार्थ. म्हणून तो काय करणार, बघा, रिक्वायर्स एक की पॉईंट्स बघणार. मग आपण काय की पॉईंट्स ह्याच्यामध्ये कुठला आहे, दीज आर द ॲम्फिबियस प्लांट्स. ॲम्फिबियस प्लांट म्हटलं की तो टिक मार्क करणार. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला इथं महत्त्वाच्या. ॲम्फिबियस प्लांट्स, मग काय, दे आर प्रेझेंट ऑन लँड बट रिक्वायर्स वॉटर फॉर फर्टिलायझेशन, अँड देअरफोर दे आर प्रेझेंट ऑन लँड ॲज वेल ॲज इन वॉटर, अँड देअरफोर दोज आर कॉल्ड एज अ ॲम्फिबियस बिकॉज दे आर प्रेझेंट, दे रिक्वायर्स बोथ टेरेस्ट्रियल ऑर लँड सरफेस ॲज वेल ॲज वॉटर फॉर देअर कम्प्लिशन ऑफ अ लाईफ सायकल. लाईफ सायकल कम्प्लिशनसाठी दोन्हीही गोष्टी यांना लागलेल्या बघायला मिळतात. जर आपण याचा काही आढावा जर घेतला तर आपल्याकडे जर बघितले तर जवळजवळ 25,000 वेगळ्या प्रकारचे ब्रायोफाईट्स आपल्याला प्रेझेंट असलेले बघायला मिळतात. डिस्ट्रीब्युटेड अमांग द स्पेसिफिक 900 स्पीसीज आहेत. ह्या स्पीसीज 25,000 अँड 960 जेनेरा. जेनेरा, जीनस ग्रुप ऑफ स्पीसीज. किती स्पीसीजचे ग्रुप आहेत, 960. आणि त्या 960 मध्ये किती स्पीसीज आहेत, 25,000 स्पीसीज आपल्याला असलेल्या बघायला मिळतात. हे आकडे काही एवढे फिक्स नाही आहेत, हा बदल असतो. तर आपल्या बुकमध्ये आहे तोच आकडा आपण टाकायचा, कारण हा बदलत असतो. आजचा जर आकडा असेल तर तो जास्त असेल किंवा वेगळा असेल, आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी हे आपल्याला असलेलं बघा ना मिळेल. सो इट इज सम जनरल कॅरेक्टरिस्टिक लक्षात ठेवायचं. टेरेस्ट्रियल आहेत, प्रेझेंट ऑन द मॉइस्ट, शेडी अँड डॅम्प प्लेसेस. दे आर ॲम्फिबियस प्लांट्स, रिक्वायर्स वॉटर, प्रेझेंट ऑन लँड,
हे नाही इथं म्हटलं तरी चालतं, पण म्हटलं तर चांगली आहे, चांगली गोष्ट आहे, कारण आपण इथं मेन्शन केलं म्हणून पुन्हा इथं म्हणायची गरज नाही, पण म्हटलं तर काही प्रॉब्लेम नाही. यू आर मेकिंग मोर क्लिअर. सो प्रेझेंट ऑन लँड ॲज वेल ॲज इट रिक्वायर्स वॉटर. इट इज द इम्पॉर्टंट बिकॉज इट रिक्वायर्स वॉटर फॉर देअर फर्टिलायझेशन. विदाउट वॉटर देअर फर्टिलायझेशन कॅनॉट बी कम्प्लिटेड. वॉटर नसेल तर त्यांचं फर्टिलायझेशन कंप्लीट होऊ शकत नाही. उदाहरणार्थ आपण फ्रॉग्स बघितले. बेडकांची संख्या कधी वाढते माहिती आहे तुम्हाला? कधी वाढते? हां, कधी असते? पाऊस पडल्यानंतर. पाऊस पडला, डबकी साचली की महिनाभर जर कंटिन्युअस पाऊस पडला तर महिन्यानंतर 100% बेडकं ओरडायला सुरू होतात, कारण फर्टिलायझेशनचा काळ त्यांचा सुरू होतो. कारण पाणी पाहिजे त्यांना. पाण्याशिवाय बेडकांचं फर्टिलायझेशन होऊ शकत नाही, प्रजनन होऊ शकत नाही, म्हणून त्यांना आपण ॲम्फिबियन्स असं म्हणतो. बाकीच्यांना ॲम्फिबियन्स म्हणत नाही. का? तर आपण पाण्यामध्ये राहतो की नाही? आपण जाऊन पाण्यामध्ये बुडतो, पोहतो, सगळं करतो, पण आपल्याला ॲक्वेटिक म्हणायचं का? मग आपल्याला पाण्यात राहतो म्हणून पाण्यासारखं आणि जमिनीवर पण येतो म्हणून आपण उभयचर म्हणणार का? तर नाही. बिकॉज वी डू नॉट नीड वॉटर फॉर फर्टिलायझेशन, बट frogs do need and these plants do need water for their fertilization, and therefore these are the amphibians. Clear? So when we look at the body of these amphibious plants or these bryophyta, you will see many different kinds of the things. Yes, there is a body. बघा, बॉडी कशी आहे? आपल्याला थॅलॉइड बॉडी असलेली बघायला मिळेल. वेगळ्या प्रकारची बॉडी आपल्याला इथं असलेली बघायला मिळेल. मेनी केसेस देर आर मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द आस्पेक्ट्स. इन सम केसेस थॅलॉइड बॉडी मे बी देअर. थॅलॉइड बॉडी, थॅलॉइड जशी थॅलोफायटाची बॉडी आहे तशी सुद्धा आपल्याला काही याच्यामध्ये बघायला मिळेल. थॅलॉइड. डॉर्सो व्हेंट्रली फ्लॅटन. थॅलॉइड म्हणजे काय? थॅलॉइड म्हणजे काय? डॉर्सो व्हेंट्रली फ्लॅटन्ड म्हणजे काय? वरून आणि खालून असा प्रेस केल्यासारखा चपटा झालेला असा थिन पार्ट जो आहे त्याला काय म्हणायचं? थॅलॉइड बॉडी असलेली बघा. इन ॲडिशन टू दिस थॅलॉइड बॉडी देअर मे बी द स्पेशल काइंड ऑफ द रूट्स आर प्रेझेंट. रूट लाईक स्ट्रक्चर काय म्हणूयात त्याला? रूट लाईक स्ट्रक्चर. रूट लाईक. दीज आर द रायझॉइड्स. काय म्हणायचं? रायझॉइड्स. त्यांना काय म्हणायचं? रायझॉइड्स. दीज आर द रूट लाईक स्ट्रक्चर्स. बरोबर. दीज आर नॉट रूट्स. बघा काय म्हणतो मी? दीज आर नॉट अ रूट्स बट दे आर रायझॉइड्स. रायझॉइड्स आणि रूटमध्ये काय फरक असतो? देअर फंक्शन इज सेम बट स्ट्रक्चर इज डिफरंट. काय म्हटलं मी? फंक्शन काय सेम आहे पण स्ट्रक्चर काय डिफरंट आहे. फंक्शन काय यांचं? रूटचं फंक्शन काय असतं? ॲब्सॉर्प्शन ऑफ वॉटर, ॲब्सॉर्प्शन ऑफ मिनरल. येस, राईज अँड होल्डिंग ऑर फिक्सिंग दिस प्लांट इन टू द सॉईल. सॉईलमध्ये हे प्लांट काय करायचं? फिक्स करायचं. बरोबर. 3 फंक्शन काय? ॲब्सॉर्प्शन ऑफ वॉटर, ॲब्सॉर्प्शन ऑफ मिनरल आणि तिसरं काय? होल्डिंग द प्लांट इन टू द सॉईल. सॉईलमध्ये प्लांटला धरून ठेवणे. बरोबर. ही 3 कामं रूटची. तीच कामं कोण करतं? रायझॉइड्स करतात. पण यांच्यामध्ये काय? स्ट्रक्चरल डिफरन्स आहे. स्ट्रक्चरल डिफरन्स जर बघितला ह्या रायझॉइड्समध्ये तर आपल्या लक्षात येईल दीज डू नॉट कंटेन एनी काइंड ऑफ अ वॅस्क्युलर टिश्यू. वॅस्क्युलर टिश्यू असतो का? वॅस्क्युलर टिश्यू प्रेझेंट नाही आहे. म्हणजे वॅस्क्युलर टिश्यू म्हणजे काय? झायलेम आणि फ्लोएम याच्यामध्ये असतात का? नसतात. ठीक आहे. म्हणून त्याला काय म्हणायचं? रायझॉइड्स असं म्हणायचं. अँड सो दीज आर द रूट लाईक बट दीज आर कॉल्ड ॲज अ रायझॉइड. आपल्याला समजण्यासाठी रूट लाईक हा शब्द. दीज आर नॉट रूट्स. These are rhizoids. These rhizoids can be of 2 different types. Unicellular. सिंगल सेल आपल्याला असलेले बघायला मिळतात. कोणामध्ये असतात सिंगल सेल? लिव्हरवर्ट. लिव्हरवर्ट्स लिव्हर सारखे दिसतात म्हणून त्याला लिव्हरवर्ट असं म्हणायचं. ठीक आहे. लिव्हरवर्ट म्हणजे काय? लिव्हर सारखे दिसतात म्हणून लिव्हरवर्ट असं म्हणायचं. आता लिव्हरचं जर स्ट्रक्चर काढलं तर कसं दिसेल तुम्हाला? हा दुसरा प्रश्न आहे. बरोबर. लिव्हर म्हणजे काय? लिव्हरचं जर स्ट्रक्चर काढलं तर आपण बघा असं काढतो. काय? असं लिव्हर आपलं असं असतं साधारणतः.
ठीक आहे. मी काय रफ स्ट्रक्चर काढतो आहे, म्हणजे दोन्हीही मला एका स्ट्रक्चरमध्ये दाखवायचं आहे. लिव्हरचं स्ट्रक्चर दाखवायचं आहे आणि दुसरं लिव्हर वर्डचं पण स्ट्रक्चर दाखवायचं, म्हणून मी असं काढतो आहे. लिव्हरचं स्ट्रक्चर आपल्याला वेगळं असलेलं बघायला मिळेल, पण एक छोटा लोब असेल, जरा दुसराचा मोठा असेल आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ब्रँचेस असलेल्या बघायला मिळतील. ठीक आहे, फरोज असलेले बघायला मिळतील. तर अशा प्रकारचं स्ट्रक्चर, अनेक स्ट्रक्चर एकत्र येतात आणि तयार झालं की त्याला काय म्हणायचं, लिव्हर वर्ड. आणि लिव्हर काय असतं, डॉर्सो वेंट्रली फ्लॅटंड असतं. कसं असतं, डॉर्सो वेंट्रली फ्लॅटंड असलेलं बघायला मिळतं. त्यालाच आपण थॅलॉइड बॉडी असं म्हणतो. बरोबर, थॅलॉइड बॉडी आपल्याला म्हणता येऊ शकेल. ठीक आहे, लिव्हर वर्ड्स. बट इन अदर केसेस रायझॉइड्स कॅन बी मल्टीसेल्युलार. रायझॉइड्स कॅन बी मल्टीसेल्युलार, जस्ट लाईक इन द मॉसेसमध्ये आपल्याला काय बघायला मिळते, मल्टीसेल्युलार रायझॉइड्स बघायला मिळतात. सो रायझॉइड्स कॅन बी मल्टीसेल्युलार. Remember, rhizoids can be multicellular. So root-like structures are present. Root-like structures are present. Stem-like structure may be present, not in the thalloids. Thalloid मध्ये नाही, पण काही आहे. In case of a moss, these have a stem-like structure. Stem-like structure जे आहे त्याला काय म्हणायचं, तर stem-like कॅलॉइड असं म्हणायचं. कॅलॉइड काय, कॅलॉइड, स्टेम लाईक. ठीक आहे, लीफ लाईक, फॅलॉइड. ठीक आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स आपल्याला यांच्यामध्ये प्रेझेंट असलेली बघायला मिळतात. अगेन कॅलॉइड इज अ स्टेम लाईक, जस्ट लुक्स लाईक अ स्टेम बट इट इज नॉट स्टेम. Because again the same thing we can apply. These kind of a stem do not contain a vascular tissue. याच्यामध्ये झायलोम अँड फ्लोएम असतं का, नाही आहे, म्हणून त्याला आपण स्टेम म्हणत नाही, त्याला काय म्हणतो, स्टेम लाईक असं म्हणतो. लीफ सारखं दिसतं, पण त्याच्यामध्ये व्हॅस्क्युलर टिश्यू असतो का, वेन्स असतात. आपल्या खाऊचं पान बघितलं असेल, मध्ये मध्ये शिरा दिसतात बघा. व्हॉट इज दॅट, व्हॅस्क्युलर टिश्यू. तो काय असतो, व्हॅस्क्युलर टिश्यू असतो. तसा व्हॅस्क्युलर टिश्यू यांच्यामध्ये असतो का, नाही आहे, म्हणून त्याला काय म्हणायचं, फॅलॉइड असं म्हणायचं. ठीक आहे, तर अशा प्रकारचे स्ट्रक्चर्स यांच्यामध्ये प्रेझेंट असलेले बघायला. सो दीज आर द डिफरंट आस्पेक्ट्स ऑफ द स्ट्रक्चर्स ऑफ दिस प्लांट. येस, हिअर वी कॅन से देर इज अल्टरनेशन ऑफ जनरेशन इन द ब्रायोफाइट्स. ब्रायोफाइट्समध्ये काय, अल्टरनेशन ऑफ जनरेशन हा एक कॉन्सेप्ट आपल्याला असलेला सगळ्यांमध्येच आहे, प्लांटमध्येच आहे. पण यांच्यामध्ये जे अल्टरनेशन ऑफ जनरेशन आहे, अल्टरनेशन of generation. Yes, we have already explained the thing, that is they have two different kinds of the generation. One is a sporophytic generation आणि दुसरं काय असतं, गॅमेटोफायटिक generation. Yes, sporophytes gives rise to the gametophytes and gametophyte gives rise to the sporophyte. Here this gametophyte is a dominant कुठला असतो, गॅमेटोफाइट असतो. स्पोरोफाइट काय असतो, रिसेसिव्ह असलेला बघायला मिळतो. बघा, रिसेसिव्ह म्हणजे नॉट ऑब्झर्वेबल, आपल्याला डोळ्यानं दिसत नाही असा. किंवा स्पोरोफाइट काय असतो, डिपेंडंट असतो. लक्षात ठेवायचं. दुसरं काय, डिपेंडंट. अँड गॅमेटोफाइट इज द इंडिपेंडंट. ठीक आहे, इंडिपेंडंट. बघा इकडं लक्ष द्या. गॅमेटोफाइट काय करतो, इट कॅन प्रोड्यूस इट्स ओन फूड मटेरियल. हा स्वतः फूड मटेरियल तयार करू शकतो. आणि देअरफॉर इट इज नॉट डिपेंड ऑन द अदर्स, सो इट इज कॉल्ड ॲज अ इंडिपेंडंट. ठीक आहे, स्पोरोफाइट कांट प्रोड्यूस इट्स ओन फूड मटेरियल, बट इट इज डिपेंडंट ऑन द गॅमेटोफाइट. कारण कोणावरती डिपेंडंट आहे हा, गॅमेटोफाइटवरती. देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज अ डिपेंडंट वन. क्लिअर. म्हणून आपल्याला यांच्या जनरेशनमध्ये आपल्याला अशा प्रकारची कंडिशन असलेली बघायला मिळते. येस, दीज different kinds of the bryophytes can be divided into the many different type. Baga, they have many different kinds of the structures. We will see what kind of the reproductive structures they have. Baga,
आपण बघूयात काही एक्झाम्पल्स वगैरे आपल्याला पुढे जरा मॉसेसमध्ये डिटेलमध्ये अजून बघायचं आहे. सो देर आर 3 डिफरंट ग्रुप्स वी कॅन मेक ऑफ दिस ब्रायोफाइट्स. ब्रायोफाइट्सचे 3 ग्रुप आपल्याला करायचे. त्याच्यातला पहिला आपल्याला करता येईल दॅट इज लिव्हरवर्ड्स. लिव्हरवर्ड्स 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 दिसतानाच याची बॉडी कशी असते, डॉर्सी वेंट्रल. डॉर्सी वेंट्रल बॉडी. डॉर्सी वेंट्रल बॉडी एवढं साधं लक्षात ठेवायचं. डॉर्सी वेंट्रल जर आपण बघितलं, मी असं जर स्ट्रक्चर काढलं तर इथं आपल्याला वेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स अशा पद्धतीनं असोशिएट झालेले बघायला मिळतील. अशा पद्धतीनं छोटे छोटे स्ट्रक्चर्स एकत्र आलेले बघायला मिळतात आणि डॉर्सी वेंट्रल स्ट्रक्चर आपल्याला तयार झालेलं बघायला मिळतं. जसं आता मी सांगितलं होतं लिव्हरचं. असं स्ट्रक्चर कदाचित तुम्ही याच्या अगोदरही बघितलं असेल. दॅट मे बी कॉल्ड ॲज अ रिक्सिया. रिक्सिया माहिती आहे तुम्हाला? रिक्सिया प्लांट बघितलं असेल, फोटो तरी बघितला असेल कधीतरी. ठीक आहे. हे ग्रीन असतं आणि याच्यामध्ये छोटेसे रायझॉइड्स प्रेझेंट असलेले बघायला मिळतात. देर आर स्मॉल युनिसेल्युलर स्ट्रक्चर्स आर प्रेझेंट. असे छोटे छोटे युनिसेल्युलर स्ट्रक्चर्स आपल्याला प्रेझेंट असलेले बघायला मिळतील. त्याला काय म्हणायचं? रायझॉइड्स. These are the unicellular rhizoids. As we have said earlier, these unicellular rhizoids are present in the liverworts. Liverworts मध्ये unicellular rhizoids आपल्याला असलेले बघायला मिळतात. So it is just like and this is the gametophyte. याला काय म्हणायचं? Gametophyte is a thallus-like. Gametophyte कसा असतो? Thallus-like आपल्याला प्रेझेंट असलेला बघायला मिळतो. Prostate it has a branching structure. कसलं स्ट्रक्चर असतं याच्यामध्ये? ब्रँचिंग स्ट्रक्चर असलेलं बघायला मिळतं, म्हणून आपण त्याला काय म्हणतो? प्रोस्टेट असं म्हणतो. सो 2 काइंड ऑफ थिंग्स वी कॅन से, डॉर्सी वेंट्रल बॉडी, थॅलस डॉर्सी वेंट्रल. सो इट कॅन बी कॉल्ड ॲज अ थॅलस, थॅलॉइड अँड प्रोस्टेट. हे 2 शब्द इथं लक्षात ठेवायचे. तर आपण त्याला काय म्हणतो? लिव्हरवर्ड्स असं म्हणतो. दीज आर द लिव्हरवर्ड्स. फॉर एक्झाम्पल रिक्सिया. याच्यामध्ये दुसरा काय नाही, याची बॉडीची जी स्ट्रक्चर आहे एवढाच फक्त फरक आहे, बाकी काही नाही. ओके. सो दीज आर द लिव्हरवर्ड्स. चला. सो सेकंड इज द सेकंड टाईप ऑफ ब्रायोफाइट्स आर हॉर्नवर्ड्स. कुठले आहेत? हॉर्नवर्ड्स. हॉर्नवर्ड्स. हॉर्नवर्ड्स काय असतात? सेम जस्ट लाईक अ लिव्हरवर्ड्स, बट दे प्रोड्यूस अ हॉर्न लाईक कॅप्सूल ऑर स्पोरोफाईट. याच्यामध्ये स्पोरोफाईट असतो, तो जरासा वेगळा असलेला बघायला मिळतो. बघा, मी आता पूर्ण स्ट्रक्चर काही काढत नाही. अशा पद्धतीनं हा काय? थॅलॉइड बॉडी आहे. हा काय? थॅलॉइड आहे. थॅलॉइड आहे, बरोबर. थॅलॉइड स्ट्रक्चर आहे. बट दिस स्ट्रक्चर हॅज अ स्मॉल स्पोर्स प्रेझेंट ऑन इट. त्याच्यावरती काय? छोटे स्पोर्स असतात. आणि दीज स्पोर्स जर्मिनेट इन टू द स्ट्रक्चर कॅप्सूल. बघा, हे स्पोर तयार करणारे कॅप्सूल तयार केले जातात. हॉर्न्स. दीज आर द हॉर्न्स. हॉर्न. अशा प्रकारचे हॉर्न्स. म्हणजे हॉर्न म्हणजे काय? छोटा बड तयार होतो, बरोबर. काय तयार होतो? छोटा बड तयार होतो आणि त्या बडपासून एक स्पोरोफाईट तयार होतो. दिस इज द स्पोरोफाईट. स्पोरोफाईट वी मस्ट रिमेंबर. अँड दिस थॅलॉइड स्ट्रक्चर इज अ गॅमेटोफाईट. गॅमेटोफाईट, बरोबर. अशा प्रकारचे स्ट्रक्चर याच्यामध्ये आपल्याला प्रेझेंट असलेले बघायला मिळतं. हॉर्न्स आर प्रेझेंट. शिंग असल्यासारखे त्याच्यावरती छोटे छोटे स्ट्रक्चर्स तयार झालेले बघायला मिळतात, म्हणून त्यांना काय म्हणायचं? हॉर्नवर्ड्स. हॉर्न म्हणजे काय? शिंग. जनावराचं शिंग असतं ना, बघितलं असेल, बैलाचं गाईचं शिंग असतं. तर त्या शिंगासारखं स्ट्रक्चर त्यांच्या बॉडीवरती तयार होतं, त्यांच्या थॅलॉइड बॉडीवरती तयार होतं, म्हणून त्यांना काय म्हणायचं? हॉर्नवर्ड्स असं म्हणायचं. ठीक आहे, क्लिअर? देअर इज अगेन अ स्मॉल युनिसेल्युलर स्ट्रक्चर. युनिसेल्युलर रायझॉइड्स आर प्रेझेंट. रायझॉइड्स यांच्यामध्ये काय असतात? युनिसेल्युलर असलेले बघायला मिळतात. युनिसेल्युलर रायझॉइड्स आर प्रेझेंट.
and these are photosynthetic thalloid structure is there, independent thalloid, that is a gametophyte is a independent. Clear? So these are called as a example, you can say anthoceros. Anthoceros is the good example of this hornworts. Hornwortsचं हे एक चांगलं एक्झाम्पल असलेलं बघायला मिळेल. क्लिअर? सो these are the two different kinds of the structures or two different kinds of the bryophytes. हे bryophytes आपल्याला लोअर ग्रुपचे असलेले बघायला मिळतात. When we are going to the next level to the higher bryophytes, ब्रायोफाईटमध्ये हायर ब्रायोफाईट जर बघितले, मॉडर्न ब्रायोफाईट जर बघितले, तर यू कॅन सी देअर स्ट्रक्चर इज कम्प्लिटली डिफरंट. सो थर्ड टाईप ऑफ अ ब्रायोफाईट वी कॅन सी दॅट इज अ मॉसेस. तिसऱ्या प्रकारचे जे ब्रायोफाईट आहेत त्यांना काय म्हणायचं? मॉसेस असं म्हणायचं. मॉस. द व्हेरी गुड एक्झाम्पल यू कॅन सी दॅट इज अ फ्युनारिया. फ्युनारियाचं एक्झाम्पल आपल्याला यांच्यामध्ये असलेलं बघायला मिळतं. सो हिअर बॉडी इज कम्प्लिटली डिफरंट. बॉडी यांची कशी असलेली बघायला मिळते? पूर्णपणे वेगळी असलेली बघायला मिळते. देअर बॉडी इज डिस्टिंग्विश्ड ऑर कॅन बी डिस्टिंग्विश्ड इन टू द टू डिफरंट काइंड्स ऑफ द स्ट्रक्चर्स. दोन स्ट्रक्चरमध्ये यांची पूर्ण लाईफस्टाईलच वेगळी आपल्याला असलेली बघायला मिळते. बट गॅमेटोफायटिक स्ट्रक्चर्स कॅन बी डिवायडेड इन टू द टू टाईप. गॅमेटोफायटिक स्ट्रक्चर किती टाईपमध्ये डिवाइड करता येतील? दोन. ठीक आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं दॅट कॅन बी कॉल्ड ॲज अ प्रोटोनेमा. काय म्हणायचं? एक प्रोटोनेमा बॉडी स्ट्रक्चर आणि दुसरं लिफी बॉडी, लिफी स्ट्रक्चर किंवा लिफी एवढं जरी म्हटलं तरी चालेल. प्रोटोनेमा आणि लिफी दोन स्ट्रक्चर बघा. आता प्रोटोनेमा काय असतो? इट इज अ प्रोस्टेट अँड ब्रँच्ड. प्रोटोनेमा कसा असतो? प्रोस्टेट अँड ब्रँच्ड वन. बघा इकडं लक्ष द्या आता. प्रोस्टेट आणि ब्रँच्ड प्रोटोनेमा इट इज व्हेरी इम्पॉर्टंट वर्ड. सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे प्रोटोनेमा. लक्षात ठेवायचा. ज्या वेळेस ब्रायोफाईट येईल त्या वेळेस प्रोटोनेमा तुमच्या डोक्यात राहिला पाहिजे. म्हणून मी काय सांगितलं? प्रोस्टेट आणि ब्रँचड आहे. ठीक आहे. इनविजिबल आहे. वेन इट इज प्रोस्टेट ॲट दॅट टाईम इट इज अ ब्रँचड. अशा प्रकारचं काही ब्रँचिंग आपल्याला याच्यावरती प्रेझेंट असलेलं बघायला मिळेल. अशा ब्रँचेस इथं असलेल्या बघायला मिळतील. छोट्या छोट्या ब्रँचेस वेगळ्या पद्धतीनं असलेल्या बघायला मिळतील. सो इट इज अ प्रोटोनेमा. इकडं बघा ब्रँचड आहे, नेटवर्क तयार करत असेल त्याला काय म्हणायचं? प्रोटोनेमा. ब्रँचड असतो, प्रोस्टेट असतो. प्रोस्टेट म्हणजे डॉर्सोवेंट्रली फ्लॅटंड असतो. प्रोस्टेट म्हणजे काय? डॉर्सोवेंट्रली फ्लॅटंड असतो. म्हणून आपण काय म्हणायचं? त्याला प्रोस्टेट असं म्हणायचं. ठीक आहे. तर अशा प्रकारची ब्रँच असते त्याला काय म्हणायचं? प्रोटोनेमा असं म्हणायचं. क्लिअर? म्हणजेच पहिली स्टेज काय आहे? प्रोटोनेमा स्टेज असलेली बघायला मिळते. ठीक आहे. प्रोटोनेमा इट इज प्रेझेंट ऑन द ग्राउंडवरती प्रेझेंट असते. दिसत नाही, अजिबात दिसत नाही. व्हॉट हॅपन्स? दीज प्रोटोनेमा स्टेज कॅन बिअर सम काइंड ऑफ बर्ड्स. याच्यावरती काय असतात? बर्ड्स असतात. बरोबर. काही काळानंतर काय होतं? छोटे छोटे बर्ड्स येतात त्याच्यावरती. बरोबर. छोटे बर्ड असतात, मायक्रोस्कोपिक असतील. दीज बर्ड्स ग्रोज इन टू द न्यू स्ट्रक्चर कॉल्ड ॲज अ लिफी. बरोबर. आता बघा याच्यावरती काय तयार होईल? लिफी स्ट्रक्चर तयार झालेलं बघायला मिळेल. लिफी स्ट्रक्चर. बरोबर. याच्यावरती काय? लिफी स्ट्रक्चर तयार झालेलं बघायला मिळेल. लिफी स्ट्रक्चर काय? लिव्ज असतील वेगळ्या प्रकारचे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा वेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स तयार झालेले बघायला मिळतील आणि पूर्ण स्ट्रक्चर आपल्याला वेगळं असलेलं बघायला मिळेल. लिफी स्ट्रक्चर यू माईट हॅव सीन सच काइंड ऑफ द स्ट्रक्चर. अशा प्रकारचं स्ट्रक्चर तुम्ही बघितलं असेल फ्युनारियाचं. बरोबर. फ्युनारियाचं स्ट्रक्चर आपल्याला इथं तयार झालेलं बघायला मिळेल. लीफ असतात म्हणून लिफी स्ट्रक्चर असं म्हणायचं. दिस लिफी स्ट्रक्चर कॅन बी डिव्हिजिबल इन टू द 3 डिफरंट काइंड्स ऑफ द पार्ट्स. वेगवेगळ्या प्रकारच्या पार्टमध्ये आपल्याला हे लिफी स्ट्रक्चर डिवाईड करता येऊ शकतं. बघा काय लिफी स्ट्रक्चरचे काही महत्त्वाचे कॅरेक्टरिस्टिक्स आपण बघूयात. मी पुन्हा लिफी स्ट्रक्चर रिड्रॉ करतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हां काय असतं? इरेक्ट असलेलं बघायला मिळतं.
इरेक्ट, लीव्ज आर प्रेझेंट, इरेक्ट, लीव्ज प्रेझेंट, प्रेझेंट. दोन गोष्टी लिहायच्या. काय? इरेक्ट म्हणजे उभं असतं, बरोबर. प्रोटोनेमा काय असतो? पसरलेला असतो. प्रोटोनेमा कसा असतो? पसरलेला आहे. लिफी स्ट्रक्चर कसं? इरेक्ट असतं, उभं राहिलेलं आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे. इट हॅज अ 2 डिफरंट काइंड्स ऑफ स्ट्रक्चर अगेन. जसं आत्ता आपण सांगितलं की स्टेम लाईक स्ट्रक्चर प्रेझेंट असलेले बघायला मिळेल. स्टेम लाईक, काउलॉइड, कॅलॉइड म्हटलं आपण त्याला. आणि दुसरं काय असेल? लीफ लाईक, लीफ लाईक, फॅलॉइड, फॅलॉइड. ठीक आहे. 2 स्ट्रक्चर बघा. कॅलॉइड काय? स्टेम लाईक, सेंट्रल ॲक्सिस ऑफ द स्ट्रक्चर इज द स्टेम लाईक स्ट्रक्चर कॉल्ड एज अ कॅलॉइड. बघा अशा प्रकारचं स्ट्रक्चर आहे. ठीक आहे. इथं काय? प्रोटोनेमा आहे, बरोबर. प्रोटोनेमा आपल्याला असलेला बघायला मिळेल. त्या प्रोटोनेमाला वरती एका बडला तयार झालेलं स्ट्रक्चर आपल्याला असं बघायला मिळेल. येस, दे हॅव लीफ लाईक स्ट्रक्चर, स्पायरल अरेंजमेंट ऑफ द लीव्ज लाईक स्ट्रक्चर, लीफ लाईक स्ट्रक्चर, लीव्ज म्हणायचं नाही, लीफ लाईक स्ट्रक्चर. स्पायरल अरेंजमेंट कशी असेल? बघा, त्यांची सरळ अशा रेषेमध्ये अरेंजमेंट झालेली बघायला मिळेल. आता आपल्याला इथं काय काढता येत नसते, पण तरीही काढण्याचा प्रयत्न करूयात. कधी तुम्ही जर फ्युनारिया बघितला पावसाळ्याच्या दिवसामध्ये, आत्तासुद्धा बघायला मिळू शकतो कुठंही, तर अशा पद्धतीचे स्ट्रक्चर असलेले बघायला मिळतील. मी जरा मोठं काढतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. अशा पद्धतीचे स्ट्रक्चर्स इथं प्रेझेंट असलेले बघायला मिळतात, स्पायरल असतात. तर हे काय आहेत? लीव्ज आहेत, आपल्याला लक्षात येईल. लीफ लाईक स्ट्रक्चर. ठीक आहे. दिस लीफ लाईक स्ट्रक्चर इज नथिंग बट द गॅमेटोफाईट. हे काय? गॅमेटोफाईट. महत्त्वाचा शब्द इथं आहे, गॅमेटोफायटिक स्टेज. आता गॅमेटोफायटिक स्टेज काय? डॉमिनंट आहे. गॅमेटोफाईट स्टेज काय आहे? डॉमिनंट आहे, बरोबर. ग्रीन आहे, फोटोसिंथेटिक आहे. इकडे लक्ष द्या. काय? ग्रीन आहे, लिफी आहे, डॉमिनंट आहे, इंडिपेंडंट आहे, फोटोसिंथेटिक आहे. हे लीफ लाईक स्ट्रक्चर आहे, फोटोसिंथेसिस करतं म्हणून त्याला फोटोसिंथेटिक स्टेज असं म्हटलं. बट इट इज रिस्पॉन्सिबल फॉर गिविंग राईज टू द गॅमेट, and these gametes can be can be forming the sporophytes. Gametophyte gives rise to the sporophyte. Sporophyte is present on itself. याच्यावरतीच आपल्याला स्पोरोफाईट प्रेझेंट असलेला बघायला मिळेल. अशा प्रकारचं वेगळं स्ट्रक्चर आपल्याला ह्या स्पोरोफाईटमध्ये असलेलं बघायला मिळेल. बघा, वेगळं स्ट्रक्चर असलेलं बघायला मिळेल. हां, इट इज अ कॅप्सूल. कॅप्सूल लाईक स्ट्रक्चर आपल्याला असलेलं बघायला मिळेल. तर हा वरचा जो आहे तो काय आहे? स्पोरोफाईट. स्पोरोफाईट, जस्ट रिमेंबर. स्पोरोफाईट काय होतं? वरच्या ज्या ॲट अपायकल रिजन ऑफ दिस गॅमेटोफाईट, गॅमेट्स आर प्रोड्युस्ड, फर्टिलायझेशन ऑकर्स अँड देर इज अ फॉर्मेशन ऑफ अ झायगोट अँड झायगोट गिव्ज राईज टू द स्पोरोफाईट. बरोबर. हा स्पोरोफाईट कोणावरती डिपेंडंट आहे? गॅमेटोफाईटवरती. डॉमिनंट स्टेज कुठली झाली? गॅमेटोफाईट स्टेज झाली. ठीक आहे. आणि स्पोरोफाईट काय करतो? इट गिव्ज लाईक अ कॅप्सूल लाईक स्ट्रक्चर. इट गिव्ज राईज टू द कॅप्सूल लाईक स्ट्रक्चर अँड दिस कॅप्सूल लाईक स्ट्रक्चर विल फॉर्म अ स्पोर्स. काय तयार करेल? हा स्पोर्स तयार करेल. अँड दीज स्पोर्स विल बी रिलीज्ड इन टू द एअर अँड देन विल दे डेव्हलप इन टू द प्रोटोनेमा. हे स्पोर्स आहेत. हे स्पोर्स कशात जनरेट होणार? प्रोटोनेमा. आपण सांगितलं प्रोटोनेमा स्टेजमध्ये, बरोबर. आणि प्रोटोनेमा अगेन गिव्ज राईज टू द गॅमेटोफाईट. क्लिअर? लाईक दिस देअर लाईफ सायकल विल बी कम्प्लिटेड. अशा पद्धतीने यांची लाईफ सायकल आपल्याला कंप्लीट झालेली बघायला मिळते. दीज आर द मॉसेस अँड ब्रायोफाईट्स. क्लिअर? सो यू कॅन सी दिस प्रोटोनेमा स्टेज इज अ इनिशियली गॅमेटोफायटिक स्टेज. ही सुद्धा प्रोटोनेमा काय आहे? गॅमेटोफायटिक स्टेजच आहे, लक्षात ठेवायचं. बिकॉज स्पोर्स गिव्ज राईज टू द गॅमेटोफाईट. स्पोर्स कशाला कोणाला जन्म देतात? गॅमेटोफाईट्सला जन्म देतात. अँड दिस इज द
branched and prostate stage of the gametophyte. So protonema is also gametophyte and leafy stage is also gametophyte. Gametophyte आपल्याला दोन्ही असलेली बघायला मिळतात. When we look at the this is the gametophyte, you can see gametophyte. स्पोरोफाइट जर बघितला काय असेल, स्पोरोफाइट बघा, स्पोरोफाइटमध्ये 3 स्ट्रक्चर यांच्यामध्ये प्रेझेंट असलेली बघायला मिळतील. ठीक आहे, 3 स्ट्रक्चर आपल्याला असलेले बघायला मिळतील. एक आहे सुरुवातीचा आहे, त्याला फूट असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? फूट आहे असं म्हटलं जातं. दुसरा स्टेम लाईक आहे, त्याला आपण काय म्हणायचं? सीटा असं म्हणायचं. काय म्हणायचं? सीटा, सीटा असं म्हणायचं. आणि तिसरा आपल्याला असलेला बघायला मिळेल, दॅट इज अ कॅप्सूल. कॅप्सूल, कॅप्सूल असे 3 काय बघा, फूट आहे विच इज अटॅच्ड टू द गॅमेटोफाइट. गॅमेटोफाइटला अटॅच करण्यासाठी कोण महत्त्वाचं आहे? फूट महत्त्वाचं आहे. आणि कॅप्सूल आणि फूटला अटॅच करण्यासाठी कोण महत्त्वाचं आहे? सीटा महत्त्वाचा आहे. बरोबर. आणि स्पोर तयार करण्यासाठी कोण महत्त्वाचं आहे? कॅप्सूल महत्त्वाचं आहे. कॅप्सूल. सो these are the 3 structures present in the sporophyte. Otherwise this protonema and leafy stage is also dominant and these are the gametophytic stage. Clear? So these are the mosses. Good example is the funaria. Funaria तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. बघितलं, फ्युनारिया जर बघायचं झाला तर पावसाळ्यामध्ये विटांचं घर वगैरे असतं बघा, जुनाट घरं असतात आणि तिथं भरपूर पाऊस पडलेला असतो, भरपूर पाऊस पडतो. आणि त्या विटांच्या घरावरती काय होतं की छोट्या छोट्या विटा ज्या तिथं पडलेल्या असतात त्या छोट्या छोट्या प्रकारचं गवत आल्यासारखं वाटतं आणि त्या ग्रीन दिसतात. ग्रीन का दिसतात? तर त्याच्यावरती फ्युनारिया आलेला बघायला मिळतो. एकदम छोटा असतो, काही MM मध्ये आपल्याला हे प्रेझेंट असलेले बघायला मिळतात. ठीक आहे. लक्षात आलं सगळे? ब्रायोफाइट ब्रायोफाइट क्लिअर झाले. सो another important point in the bryophyte is the economic importance of the bryophyte. Economic importance of a bryophytes. When we think of the economic importance of the bryophytes, bryophytes are highly important in many different way. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला हे महत्त्वाचे असलेले बघायला मिळतात. तर त्याच्यामध्ये काही ब्रायोफाइट्स स्पेशली इन केस ऑफ द मॉसेस इटसेल्फ. तसं बघायला गेलं तर पहिले जे 2 लिव्हर वर्ड्स आहेत आणि आहेत ते थोडेसे मेडिसिनली वगैरे इम्पॉर्टंट आहेत, पण त्याचा एवढा काही आपल्याला एक्सप्लोरेशन असलेलं बघायला मिळत नाही. जास्त महत्त्व त्याचं आपण डिस्कवर केलेलं बघायला मिळत नाही आहे. पण इकॉनॉमिक इम्पॉर्टन्समध्ये आपल्याला मॉसचा सगळ्यात जास्त इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स असलेला बघायला मिळेल. बघूयात आपण. दिस इज और इट इज इम्पॉर्टंट ॲज फूड अँड फॉडर. फूड अँड फॉडर फॉर ॲनिमल्स. ज्या भागामध्ये जास्त पाऊस पडतो आणि मोठी झाडं नसतात अशा ठिकाणी फूड आणि फॉडर म्हणून याचा उपयोग ॲनिमलसाठी झालेला बघायला मिळतो. हा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग आपल्याला या स्पेशली ब्रायोफाइटाचा असलेला बघायला मिळतो. वेअर देर इज नो सच लार्ज अमाऊंट ऑफ द सॉईल अँड ऑल दॅट. खडक वगैरे असतात आणि त्या खडकावरती वगैरे हे आपल्याला जास्त असलेले बघायला मिळतात. आणि जरा मोठ्या साईजचे जे आहेत
त्यांचा उपयोग आपल्याला फूड आणि फॉडर गवत हर्बिवोर्ससाठी स्पेशली ऑफ हर्बिवोर्स ॲनिमल जे आहेत हर्बिवोरी गवत खाणारे जे आहेत त्या हर्बिवोर ॲनिमलमध्ये आपल्याला काय बघायला मिळतात, फूड किंवा फॉडर म्हणून याचा उपयोग झालेला बघायला मिळतो. इट इज स्पेशली यूज्ड ॲज अ पीट फॉर फ्युएल जळण म्हणून याचा वापर केलेला बघायला मिळतो. जळण माहिती आहे तुम्हाला, आपण लाकूड वगैरे चुलीसाठी वगैरे वापरतो ना. आता चुली नाही आहेत बऱ्याचशा ठिकाणी, पण जर खेड्यामध्ये गेला तर अजून चूल अस्तित्वात आहे. आणि दुसरी गोष्ट, थंडीच्या दिवसामध्ये काय करतात ती लोक, तर साधारण थंडी खूप पडलेली असते आणि मग सकाळ सकाळ गरम व्हायचं झालं तर काय करणार, शेकोटी पेटवणार. ऐकलं असेल हे शेकोटी पेटवणं वगैरे. तर अशी मंडळी एकत्र येऊन शेकोटी पेटवली की ती पेटवतात कशी, तर गवत गोळा करा, काय गोळा करा. तसं हे पीठ किंवा गवत म्हणून आपल्याला फ्युएलसाठी सुद्धा याचा उपयोग केलेला बघायला मिळतो. These bryophytes have high amount of the water holding capacity and therefore it is also used as a packaging material especially for many different kinds of the fruits and all that. एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी इम्पोर्ट करायचं असले एक्सपोर्ट करायचे असले फ्रूट तर आपल्याला पॅकेजिंग मटेरियल म्हणून याचा वापर केलेला बघायला मिळतो. बिकॉज इट हॅज अ हाय वॉटर होल्डिंग कपॅसिटी याच्यामध्ये वॉटर होल्डिंग कपॅसिटी काय असते, जास्त असते. म्हणजे काय करतं, हे लवकर वाळत नाहीत, ड्राय होत नाहीत. आता गवत जर आणलं तर 2 दिवसामध्ये वाळून जातं. बघितलं असेल तुम्ही, गवत जर पडलं रस्त्याच्या कडेनं, ते स्वच्छता करणारे असतात त्यांनी गवत काढून टाकलेलं असतं. एका दिवसामध्ये दुसऱ्या दिवशी सुकलेलं असतं आणि 3-4 दिवसामध्ये वाळून जातं. पण आपल्याला जर ब्रायोफाईट बघितले तर हे लवकर वाळत नाहीत. म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे काय म्हणूयात त्याला, ओलसर पदार्थ वगैरे जर असतील, फ्रूट्स स्पेशली असतील, ड्राईंगपासून त्यांना जर प्रिव्हेंट करायचं असेल, वॉटर होल्डिंग कपॅसिटी त्यांची जर वाढवायची असेल तर आपल्याला वॉटर होल्डिंग कपॅसिटी जास्त असणारे मटेरियल वापरावे लागतात. म्हणून ब्रायोफाईटचा याच्यामध्ये जास्त वापर आपल्याला झालेला बघायला मिळतो. तर अशा पद्धतीनं याचा उपयोग केलेला बघायला मिळेल. इट कॅन बी यूज्ड फॉर मेनी डिफरंट काइंड्स ऑफ थिंग्स. फॉर एक्झाम्पल दे आर असोसिएटेड विथ डिफरंट काइंड्स ऑफ द algae as well. algae बरोबर सारखं आपल्याला वेगळं फंक्शन हे केलेलं बघायला मिळतं. दीज आर द सेकंड अरायवल्स ऑन द रॉक, or you can see second successor on the rock, therefore used for soil formation साठी याचा उपयोग झालेला बघायला मिळतो. एखादा खडक असेल, खडकावरती काय होतं, कुठलाही प्लांट जगत नाही किंवा येत नाही, बरोबर. तर काय होतं, सुरुवातीला लायकेन्स येतात. सुरुवातीला त्या खडकावरती काय येतात, लायकेन्स येतात. आणि लायकेन्स आल्यानंतर त्या ठिकाणी पहिला जो कोण येत असतो तर तो काय असतो, ब्रायोफाईट्स आपल्याला असलेला बघायला मिळतो. आणि ब्रायोफाईट्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द सॉईल फॉर्मेशनमध्ये आपल्याला हे ब्रायोफाईट्स उपयोगाला असलेले बघायला मिळतात. दीज आर यूज्ड फॉर द प्रिव्हेन्शन ऑफ soil erosion. Prevents soil erosion because they have high soil binding. These are used for the soil binders. लक्षात ठेवा, सॉईल बाइंडर म्हणून याचा उपयोग झालेला बघायला मिळतो. सॉईल काय केली जाते, होल्ड करून ठेवली जाते, एकत्र करून ठेवली जाते. याच्यामुळं आपल्याला त्यांना काय म्हणता येतं, सॉईल बाइंडर्स असलेले बघायला मिळतात. यांचे जे रायझॉइड्स रूट्स आहेत, रूट लाईक स्ट्रक्चर आहेत, ते सॉईलमध्ये जातात आणि पाऊस कितीही पडू द्या ती सॉईल नष्ट होत नाही, निघून जात नाही. कारण त्याला होल्ड कोणी करून ठेवलेलं असतं, ह्या ब्रायोफाईट्सनं होल्ड करून ठेवलेलं असतं. म्हणून जमिनीची धूप आपल्याला कमी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग झालेला बघायला मिळतो. ठीक आहे. सो दीज आर द मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द aspect
ऑफ दिस इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ द ब्रायोफायटा. म्हणजे याच्यावरती सुद्धा आपल्याला काय येईल, सायलेंट फीचर्स येतील. सायलेंट फीचरमध्ये आत्ता जेवढे काही सांगितले तेवढे आपल्याला सुरुवातीचे टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर स्पेशली मॉसचे सायलेंट फीचर विचारले जातील, तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला शॉर्ट नोट लिहिता आली पाहिजे. आणि तिसरा प्रकार प्रश्नाचा असेल तो म्हणजे राईट नोट ऑन इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स. इकॉनॉमिक इम्पॉर्टन्सवरती नोट लिहा म्हणून एक प्रश्न विचारला जाईल. अशा वेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले तर तुम्हाला उत्तरं देता आली पाहिजेत. एवढंच फक्त इथं लक्षात ठेवायचं. आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला हे विचारले जाऊ शकतील. ठीक आहे. सो इट इज ब्रायोफाइट्स. दीज आर द ब्रायोफाइट्स. याच्यामध्ये काही शंका आहे का बघा, सांगा मला. मला वाटतं काही शंका नाही आहे. ठीक आहे. थँक्यू.